नमस्ते, मराठी चॅनलमध्ये स्वागत करते। आज आपण शेंगदाणा चिक्की बनवणार आहोत। यासाठी लागणारे साहित्य आहे 100 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहे। हे भाजून घेतले आहेत आपण आणि याची साल काढून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता। आणि 100 ग्रॅम गूळ घेतला आहे। आपल्याला शेंगदाणे आणि गूळ यांचं प्रमाण सारखं पाहिजे आहे। त्यानंतर 2 टेबलस्पून घी घेतला आहे। सगळ्यात आधी पॅन मध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे। गूळ चांगला मेल्ट होईपर्यंत आपल्याला याला परतत राहायचं आहे। आणि गूळ घातल्यानंतर आपल्याला यामध्ये घी घालायचं आहे। गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला फ्लेम मोठी ठेवायची आहे। त्यानंतर आपण ती लो करून घेऊया। गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे। हा पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत आपण एका शेंगदाण्याचे 2 भाग करून घेऊया। शेंगदाणे आपण भाजून घेतले आहे, त्यामुळे इझिली याचे एकाचे 2 पार्ट होतील। आपल्याला याला हातावरती असं थोडं प्रेस करायचं आहे, त्यामुळे याचे एकाचे 2 पार्ट इझिली होतील। अशा प्रकारे आपण एकाचे 2 पार्ट करून घेऊया सर्व शेंगदाण्यांचे। कंटिन्यू 5 मिनिट आपण गुळाला छान फेटून घेतला आहे आणि गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे। कलर सुद्धा चेंज झालेला दिसतो आहे। पण आपला गुळाचा पाक रेडी आहे की नाही हे बघण्यासाठी आपण याला थोडासा थंड पाण्यामध्ये टाकून बघणार आहोत। आपला पाक रेडी झाला आहे का बघण्यासाठी 2 सेकंद याला पाण्यात ठेवल्यानंतर आपण जो एक थेंब आपण पाण्यात टाकलेला आहे त्याला बाहेर काढून चेक करणार आहोत। ह्या इझिली तुटल्या जाईल का? इझिली तुटल्या जातो आहे आणि याचा आवाज सुद्धा येतो आहे। यामुळे लक्षात आलं आहे आपला पाक रेडी झालेला आहे। जर तुमचा पाक अशा प्रकारचा झाला नसेल तर तुम्हाला आणखी त्याला शिजवून घ्यायचा आहे, जोपर्यंत तो घट्टसर येणार नाही। पाक रेडी झाला आहे। यामध्ये आपण शेंगदाणे घालूयात आणि गॅस बंद करूयात। आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे लगेच। प्लेट किंवा बोर्डवर काढून घेतलं तरी चालेल। मी चॉपिंग बोर्डवर काढून घेते आहे आणि त्याआधी त्याला आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे। चॉपिंग बोर्डला तूप लावून घेतलं आहे। आता ते मिश्रण आपण याच्यावरती टाकूयात। अशा प्रकारे आपण त्याला सेट करून घेतलं आहे। आणि आपल्याला यापेक्षा आणखी जर थोडीशी पातळ अशी याची वडी पाडायची असेल तर आपण लाटण्याला थोडंसं तूप लावून घेऊयात आणि थोडं याला प्रेस करून घेऊयात। अशा प्रकारे आपण त्याला थोडं लाटून घेतलं आहे। आणि यामध्ये आपण गूळ वापरला आहे, त्यामुळे याला चिकटपणा लवकर येतो। त्यामुळे आपण पहिले याच्या वड्या पाडून घेऊयात आणि त्यानंतर त्याला थंड झाल्यानंतर ते आपण काढूयात। तर यासाठी चाकूचा उपयोग करताय आपण। याला थोडं जोरात प्रेस करून कापायचं आहे। अशा प्रकारे आपण याचे काप करून घेतले आहेत। 10 मिनिटे याला थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला। त्यानंतर आपण ते सर्विंग प्लेटमध्ये काढूयात।
10 मिनिटे झालेली आहेत. वड्या थंड झालेल्या आहेत आणि आपण त्या काढून घेऊयात, डिशमध्ये काढून घेऊयात. इझिली निघत आहेत या, कारण याला आपण बोर्डला आपण तूप लावलं होतं त्यामुळे ते इझिली निघतील. अशा प्रकारे आपली शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. याचे सुंदर असे काप पडलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीसोबत आम्ही या चॅनलवर येत असतो. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.